नमस्कार. कम्युनिकेअर ट्रस्टद्वारा आयोजित कलायडोस्कोपच्या या 5व्या संस्करणात तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. दरवर्षी हा कार्यक्रम वेगवेगळ्या भाषांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित करण्यात येतो. चला तर इथे 4 शाळा आलेल्या आहेत, 8 विद्यार्थी आहे आणि त्यांचा आता आपण परिचय करून घेऊया. सगळ्यात पहिले आहे टीम पणजी आणि ते आपली ओळख स्वतः करून देतील. माझे नाव संजना रायकर. माझे नाव शाल्वी पणजीकर. आम्ही पीपल्स उच्च माध्यमिक विद्यालयातून आलो आहोत. तर ही होती पणजीची टीम. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि यापुढे आहे टीम बालकवी. नमस्कार, माझे नाव निकिता राजपूत आहे. नमस्कार, माझे नाव नेहा बांदेकर आहे आणि आम्ही MES उच्च माध्यमिक विद्यालयातून आलो आहोत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी टीम बालकवी. आणि यापुढे टीम कल्पना चावला. नमस्कार, माझे नाव नविशा नाईक. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा वळवईकर आणि आम्ही मुष्टिफंड उच्च माध्यमिक विद्यालयातून आलो आहोत. टीम कल्पना चावला. आणि यापुढे टीम गोवा. नमस्कार, माझे नाव अनघा आसगावकर. माझं नाव सूरज परमेकर आणि आम्ही सेंट झेवियर्स उच्च माध्यमिक विद्यालय म्हापशापासून आलो आहोत. तर आजच्या 4ही टीमांसाठी जोरदार टाळ्या एकदा. टीम पणजी, टीम बालकवी, टीम कल्पना चावला आणि गोवा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत अँड ऑल द व्हेरी बेस्ट. माझं नाव आहे सचिन चट्टे आणि आपण बघूया आज की यांच्यापैकी कोणाला मराठी चांगल्याने बोलता, लिहिता आणि वाचता येते. 5 वेगवेगळे राऊंड्स आहे. प्रश्न खूप सोपे आहे, तुम्हालाही याचं उत्तर देता येईल. पण आता सुरू करूया आपण टीम पणजीकडनं. डावीकडनं उजवीकडे जाऊया. आपल्याकडे आज 3 वेगवेगळे विषय आहे. एक आहे आरोग्य आणि व्यायाम, दुसरा आहे खेळकूद आणि तिसरा आहे व्याकरण. तुम्हाला याच्यापैकी कोणताही एक विषय चूज करता येतो. जर तुम्ही व्याकरण किंवा आरोग्य आणि व्यायाम घेतलं आणि जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील. जर तुम्ही खेळकूद घेतलं आणि बरोबर उत्तर दिलं तर त्याच्यासाठी तुम्हाला 4 अंक मिळतील. जर तुम्हाला उत्तर नाही देता आलं तर तो प्रश्न आम्ही प्रेक्षकांना देऊया. क्लिअर? चला तर सुरू करूया आजचा कार्यक्रम कलायडोस्कोप. चला आजच्या कार्यक्रमाचा पहिला राऊंड सुरू करूया. डावीकडनं टीम पणजी, तुमचा विषय व्याकरण. व्याकरण. जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील. आणि व्याकरणवर तुमचा हा प्रश्न आहे. ह्यापैकी कोणता छाप पडणे याचा अर्थ आहे? अ. गोळी घालणे, ब. प्रभाव टाकणे, क. पळून जाणे की द. कार्य साधणे. प्रभाव टाकणे. प्रभाव टाकणे एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक. आणि आता पुढे बालकवीकडे वळूया. तुमचा विषय व्याकरण. तुमचा प्रश्न आहे ह्या शब्दाच्या भाववाचक नाव सांगा. नाराज. नाराजगी. परत सांगाल जरा. सॉरी, नैराश्य. नाही, तुमचं उत्तर चुकलेलं आहे. तुम्ही नाराजगी म्हटलं, नाराजी आहे. तर तुम्हाला याच्यासाठी काही अंक नाही मिळत, पण काही हरकत नाही. हा पहिलाच राऊंड आहे, पहिलाच प्रश्न होता. पुढे वळूया टीम कल्पना चावलाकडे. आणि तुमचा विषय व्याकरण. व्याकरण. माझ्याकडे 3च प्रश्न आहे व्याकरणवर, म्हणजे हा शेवटचा प्रश्न आहे व्याकरणवर. आणि हा थोडा सोपासा प्रश्न आहे. ह्या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द सांगा. आणि शब्द आहे कठीण. सोपे. सोपे एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक याच्यासाठी. आणि याचबरोबर माझ्याकडे 3 प्रश्न होते व्याकरणवर, ते संपले आहे. पण आता गोवा, तुमचा विषय व्यायाम आणि आरोग्य. व्यायाम आणि आरोग्य. चला, हा प्रश्न आहे व्यायाम आणि आरोग्यावर टीम गोवासाठी. जीवनसत्व क च्या अभावामुळे हिरड्यात कोणता आजार होतो? अ. मलेरिया, ब. आर्थरायटिस, क. स्कर्वी, ड. TB. जीवनसत्व क. स्कर्वी. स्कर्वी एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक याच्यासाठी. आणि याचबरोबर पहिला राऊंड संपलेला आहे. चला, आता पहिला राऊंड संपला आणि दुसरा राऊंड सुरू करण्याच्या आधी तुम्हाला एक सूचना, ही चांगली सूचना आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्हाला एखादा प्रश्नाचं उत्तर नाही देता आलं तर तुम्ही आमच्या पर्सनॅलिटीला फोन करू शकता. आणि ही पर्सनॅलिटी कोण आहे तुम्हाला माहिती आहे? कोणाला माहिती आहे? तो एक ॲक्टर आहे. त्यांनी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. कोकणी चित्रपटात पण काम केलं आहे, हिंदी चित्रपटांमध्ये पण काम केलं आहे. त्याचं नाव माहिती आहे तुम्हाला?
नाही माहिती? त्याला मराठी बोलता येते, हिंदी बोलता येते, इंग्लिश बोलता येते आणि कोकणी पण बोलता येते. नाही माहिती कोणाला? सगळे हसून राहिले पण उत्तर कोणी नाही देत आहे. केविन डिमेलो. एकदम बरोबर. केविन डिमेलो आजचे आमचे विशेष पर्सनॅलिटी आहे. नमस्कार. स्वास्थ्य आणि आरोग्य उत्तम ठेवण्यास अष्टांग योगा हा एक सोपा आणि सरळ उपाय आहे. त्यामधील सर्व आसने नियमितपणे केल्यास मानसिक, शारीरिक व आजारापासून दूर ठेवतात. अ योगासन आर डे कीप्स अ डॉक्टर अवे. त्यामधील नियमितपणे चालणे हा आजारपासून दूर ठेवतात. धन्यवाद. जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर तुम्ही त्यांना फोन करू शकता आणि त्यांना प्रश्नाचं उत्तर विचारू शकता. पण फक्त एकच गोष्ट आहे, जर तुम्ही त्यांना प्रश्न विचारला आणि त्यांनी बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला फक्त त्याचे अर्धे अंक मिळतील. म्हणजे जर 6 अंक मिळायचे असतील तुम्हाला तर त्याच्याऐवजी तुम्हाला फक्त 3 अंक मिळतील, किंवा जर 4 असले तर तुम्हाला फक्त 2 अंक मिळतील. ठीक आहे? क्लिअर? तर चला सुरू करूया दुसरा राऊंड. आता आपण उजवीकडनं येऊया आणि पहिला प्रश्न टीम गोवासाठी, आणि तुमचा विषय आहे व्यायाम आणि आरोग्य. तर चला तुमचा पहिला प्रश्न आहे, अन्न पचनासाठी लागणारा रस छोट्या आतडीतून सोडला जातो. यातील डॅश, इथे रिक्त स्थान आहे, प्रथिनाचे पाचन करते. अ आयोडीन, ब टिप्सिन, क फॅटी ॲसिड, ड लायपोज. ट्रिप्सिन. ट्रिप्सिन इज द करेक्ट आन्सर. तुम्हाला मिळतात 6 अंक याच्यासाठी. टीम गोवा, तुम्ही दोन्ही प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले. आता पुढे वळूया टीम कल्पना चावलाकडे, आणि तुमचा विषय शरीर आणि व्यायाम. शरीर आणि व्यायाम. तर चला, शरीर आणि व्यायामवर हा प्रश्न आहे. जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील. मलवरोध टाळण्यासाठी कोणते आसन करावे? मुंडकासन, अ की ब शवासन, की क सूर्यासन, की ड पद्मासन. यापैकी कोणतं आसन करायला पाहिजे मलवरोध टाळण्यासाठी? याच्यात काही नेगेटिव्ह मायनस मार्किंग नाही आहे. शवासन. शवासन नाही, शवासन चुकीचं उत्तर आहे. ऑडियन्स, मुंडकासन बरोबर आहे. पण चला, काही हरकत नाही, हा दुसराच राऊंड आहे. आता पुढे वळूया टीम बालकवीकडे, आणि तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. चला, आरोग्य आणि व्यायामवर तुमचा प्रश्न आहे. डॅशच्या कमतरतेमुळे मेंदू व शरीराच्या वाढीवर अनिष्ट परिणाम होतो, कारण ते एक आवश्यक पोषक घटक आहे. अ प्रोटीन, ब कॅलरीज, क आयोडीन, ड कॅल्शियम. आयोडीन. आयोडीन एकदम बरोबर उत्तर आहे. टाळ्या बालकवीसाठी. म्हणून लोक म्हणतात की मीठ खायला पाहिजे, कारण मीठमध्ये पण आयोडीन असते. चला, आता पुढे वळूया बालकवीकडनं पणजीकडे येऊया, आणि तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. आरोग्य आणि व्यायाम. तर तुमचा प्रश्न आहे, डॅशच्या अँटी ऑक्सिडेशन गुणधर्मामुळे पेशींना होणारी इजा टळते आणि हृदयविकार टाळण्यास मदत होते. अ आयोडीन, ब सेलेनियम, क युरेनियम, की ड स्टार्च. तुमचे ऑप्शन्स आहे आयोडीन, सेलेनियम, युरेनियम आणि स्टार्च. सिलेनियम. सेलेनियम एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक याच्यासाठी. तर याचबरोबर आमचा दुसरा राऊंड संपला आहे. आता तिसरा राऊंड आम्ही लगेच सुरू करूया. तर चला, आता सुरू करूया तिसरा राऊंड, आणि एक थोडा वेगळा, एक विशेष राऊंड आहे. याच्यामध्ये तुमच्यासमोर एक लिफाफा ठेवलेला आहे. तुमच्यापैकी एकाला इथे येऊन तो लिफाफा उघडायचा आहे, आणि त्याच्यात एक शब्द आहे. त्या शब्दाचं चित्र तुम्हाला इथे काढायचं आहे. तुम्हाला 30 सेकंड मिळतील ते चित्र काढायला, आणि तुमचा जो पार्टनर आहे त्याला तो शब्द ओळखायचा आहे. जर शब्द बरोबर ओळखला तर तुम्हाला 6 अंक मिळतील. जर शब्द नाही ओळखला किंवा चुकीचा ओळखला तर -6, म्हणजे तुमचे 6 अंक जातील. कळलं? काही प्रश्न तुम्हाला याच्याबद्दल? नाही? सुरू करूया. तर आता आपण सुरू करूया टीम पणजीकडनं. लिफाफा तुमच्या समोर आहे. बघूया यांचा शब्द काय आहे ते, आणि ते कसे काढतात. आणि तुमचा वेळ सुरू होतो आता.
झोपणे. झोपणे एकदम बरोबर उत्तर आहे. 6 अंक मिळतात यांना. आणि जोरदार टाळ्या एक तर छान चित्र काढल्याबद्दल. तर चला टीम पणजीला आता 6 अंक मिळाले. आता बालकवी कोण येणार आहे? बालकवी तुमचा वेळ सुरू होतो आता. तुम्हाला 30 सेकंड मिळतील. चलवणे. हे चुकीचं उत्तर आहे. प्रेक्षकांमध्ये कोणी? खेळणे नाही. आणि एक चान्स नाही. बरोबर उत्तर आहे ओढणे. तो काहीतरी ओढायचा प्रयत्न करून राहिलेत ते दाखवत होती ती. तर तुम्हाला याच्यासाठी तुमचे 6 अंक गेले याच्यामुळे -6. आता पुढे वळूया टीम कल्पना चावलाकडे. तुमच्यासमोर एक लिफाफा आहे. तुमचा वेळ सुरू होतो आता. वाचणे. वाचणे एकदम बरोबर आहे. यांना मिळतात 6 अंक आणि जोरदार टाळ्या टीम कल्पना चावला. शेवटचा प्रश्न टीम गोवासाठी. तुमच्यासमोर लिफाफा आहे. आणि तुमचा वेळ सुरू होतो आता. खेळणे. खेळणी हे चुकीचं उत्तर आहे. प्रेक्षकांपैकी कोणी? उचलणे एकदम बरोबर आहे. प्रेक्षकांना कळलं पण काही हरकत नाही. त्यांचे 6 अंक गेले. हा फक्त 3रा राऊंड होता. हा शेवटचा प्रश्न होता 3ऱ्या राऊंडचा. आणि आता आपण 4था राऊंड लगेच सुरू करूया. El idioma és un estilo de vida. É uma forma de ver o mundo com outros olhos. नई लैंग्वेज क्यों बोलना चाहता है? वो लोग भी समझने के लिए मैं भी समझ जाता है और कुछ काम का लिए. Languages are used to sharpen cognitive and life skills. Language improves employment potential. Join the global community. Join the global community. चौथी फेरी सुरू करण्याच्या आधी एकदा आपण स्कोर्स बघूया. कोणाला किती अंक मिळाले आहेत ते. आता माझं लक्ष तर प्रश्न विचारण्याकडे होतं पण प्रेक्षकांना माहिती आहे का कोण आहे पहिले? तर पणजी. चला बघूया पणजी प्रथम स्थानावर आहे की कोणी